नमस्कार. स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण भरलेल्या खेकडाचा रस्सा बनवतोय. त्यासाठी पहा, आपण इथे भरलेली खेकडी स्वच्छ करून घेतलेली आहे, साफ करून घेतले. हे पहा, सर्व भरलेली आहे. याचा रस्सा खूप छान लागतो आणि हेल्दी रेसिपी आहे. हे पहा, सर्व खेकडी भरलेली आहे. आता सर्वात आधी आपण ह्या ज्या बारीक नांगा आहेत त्याचा आपण अर्क काढून घेणार आहोत. ह्याचा अर्क खूप हेल्दी आहे. ते करण्यासाठी आपण हे छोट्या मिक्सरच्या भांड्यात घेऊया आणि थोडंसं पाणी घालून त्याला बारीक असं वाटून घेऊया. हे पहा, बारीक नांगे आपण मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. आता एक भांडं घेऊया, त्यावरती आपण एक चाळणी ठेवलेली आहे आणि हा अर्क आपल्याला गाळून घ्यायचा आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जो जाड कवच असेल तो येणार नाही आपल्या अर्कामध्ये. हे पहा, या पद्धतीने आपल्याला अर्क काढून घ्यायचा आहे खेकड्याचा. हे पहा, या भांड्यामध्ये आपण खेकड्यांच्या नांगाचा अर्क काढून घेतलेला आहे. खेकड्याचा रस्सा बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी कांद्या खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपला फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, टोपामध्ये आपण 1 चमचा तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये ठेचलेला लसूण घालून घेऊया. इथे आपण मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो घालूया फोडणीला. छान परतवून घेऊया. कांदा थोडासा नरम होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. कांदा पहा, छान लालसर झाला आहे. रश्श्याला छान तरी येण्यासाठी आपण आता 1 चमचा मसाला घालून घेऊया तेलामध्ये. ह्याने तरी खूप छान येते आपल्या रश्श्याला. परतवून घेऊया. 1 मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता आपण तयार करून घेतलेलं कांद्या खोबऱ्याचं वाटण घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. 1-2 मिनिटं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. वाटणाला पहा, तेल सुटायला सुरुवात झाली. आता आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद घालूया. पाव चमचा गरम मसाला. पाव चमचा आपण जिरा पावडर घेतले, ती घालूया आणि छान एकजीव करून घेऊया. हे पहा, छान एकजीव झालेला आहे. आता आपण खेकड्याचा नांग्याचा जो आपण अर्क काढून घेतला आहे तो घालून घेऊया. मिक्स करूया. हे पहा, छान उकळी यायला सुरुवात झाली. आता त्यामध्ये आपण 1 ग्लास कोमट पाणी केले, ते घालून घेऊया. आता लगेच आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. मिक्स करूया. आता एक छान उकळी काढून घेऊया. हे पहा,
छान उकळी यायला सुरुवात झाली. आता आपण साफ करून घेतलेली भरलेली खेकडी सोडून घेऊया. हे पहा, मिक्स करूया. इथे आपण 4-5 आमसुलं घेतले, ते घालून घेऊया. परतवूया आणि आता मीडियम गॅसवरती 10 मिनटं खेकड्याचा रस्सा आपण उकळवून घेऊया. इथे आपली 10 मिनटं झालेली आहे आणि खेकड्याचा रस्सा पहा खूप छान तयार झाला आहे. तरी पहा, तरी छान आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. या ठिकाणी आपला भरलेल्या खेकड्यांचा झणझणीत आणि तरीदार रस्सा तयार झाला आहे. हे पहा, मस्त. तरी पहा खूप छान आले. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.